बेकायदेशीर बिनशेतीचे आदेश तसेच मोजणी रद्द करण्यासाठी कोलगाव निरुखे येथे राहणाऱ्या डॉक्टर सुवर्णलता गावडे यांनी एक 8 दिवसापूर्वी इथल्या महसूल यंत्रणेला, इथल्या पोलीस यंत्रणेला आमरण उपोषणास बसण्याचं इथे निवेदन दिलेलं होतं. त्यानंतर त्यांनी कालपासनं इथे उपोषण सुरू केलेले आहे. या उपोषणाची दाद खरं तर इथल्या महसूल यंत्रणेने किंवा इथल्या पोलीस यंत्रणेने घेणं आवश्यक होतं. मात्र या उपोषणाला महसूल यंत्रणेने तसेच इथल्या पोलीस यंत्रणेने अक्षरशः दुर्लक्ष केलेलं आहे. तर इथे उपोषणाला डॉक्टर सुवर्णलता गावडे इथे बसलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेत आहोत की नेमकं त्यांनी हे उपोषण का पुकारलेलं आहे आणि या उपोषणाकडे इथल्या महसूल यंत्रणेने आणि इथल्या पोलीस यंत्रणेने कशा पद्धतीने दुर्लक्ष केलेलं आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेत आहोत. गेल्या वर्षी सन 2013 उपसंचालक मुंबई येथे अपील सुरू होतं चुकीचं आकारफोड पत्रक केलं गेलं ते रद्द करण्यासाठी. त्या दरम्याने शशिकांत पेडणेकर हे त्याच्यात जबाबदार होते. असं असताना अपील सुरू असताना तत्कालीन तहसीलदार यांनी बिनशेती आदेश दिले. निरुखे येथील ते सर्वे नंबर 31 हिस्सा नंबर 7 आम्ही सहहिस्सेदार आहोत. 712 सदरी आमचं नाव आहे. मग बिनशेती आदेश देताना सहहिस्सेदाराची संमती लागते हे काय सांगायला नको. मग असं असताना त्यांनी आमची हरकत होती लेखी त्यावेळी की आम्ही तिथे सहहिस्सेदार आहोत, पोट हिस्सा मोजणी झालेली नाही, जाग्यावर क्षेत्र निश्चिती नाही, तेव्हा तुम्ही बिनशेती आदेश देऊ नका. असं असताना पण लेखी हरकतीचा विचार केला गेला नाही आणि बिनशेती आदेश दिले गेले. आणि आत्ता तर ह्या सावंतवाडी भूमी अभिलेखने कहरच केलेला आहे. अगदी आम्ही सहहिस्सेदार असताना आम्हाला नोटीस न काढता मोजणी केली. आणि मोजणी कशाची केली तर आमचा जो 7 आहे त्याची मोजणी करून नकाशा तयार केलेला आहे त्याने. आणि आम्हाला 149 खाली पोलीस स्टेशनवरून नोटीस आली की तुम्ही त्या नोटीसीत उल्लेख आहे 149 कलम काय आहे ते मला माहिती नाही, पण तुम्ही तिथे मोजणीपूर्वी, मोजणी दरम्यान किंवा मोजणीनंतर दिसलात तर तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. आता जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख साहेबांनी नोटीस नाही ना काढली, तुम्ही सहहिस्सेदार आहात, जाग्यावर मोजणीला हरकत घ्या, तुमचं म्हणणं द्या, तर तुम्ही तिथे फिरकलात तर कारवाई, म्हणजे आम्हाला आमचं म्हणणं देण्यापासून सुद्धा वंचित केलेलं आहे. मग आम्ही उपोषण करणार नाही तर काय. 15 दिवसपूर्वी जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही लेखी नोटीस दिलेली आहे आणि ही मोजणी बेकायदेशीर आम्ही म्हणतो. ती ह्याचा आम्हाला निर्णय हवा आहे. काय आहे हे? बरं, तुम्ही उपोषणाला कालपासून बसलात, तर उपोषणाला बसण्यापूर्वी तुम्ही इथल्या पोलीस यंत्रणेला किंवा इथल्या महसूल यंत्रणेला निवेदन दिलं होतं का? हां, 15 दिवसापूर्वीच जेव्हा मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं त्याचवेळी जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे. पण काल इथे 10 आत्ता 2 तरी एक महिला एकटी मी उपोषणाला बसले. रात्रभर मी इथे एकटी आहे. तर साधी एक महिला कॉन्स्टेबल हवी होती असं मला वाटतं, ती पण नाही. किंवा आता आरोग्य म्हणा, तर इथे आता दखल घ्यायला कोण नाही. आता मला चक्कर येते खरं सांगायचं तर, पण दखल घ्यायला कोण प्रशासनाचा माणूस इथे तुम्ही बघा आहे काय. मी म्हणते म्हणून नव्हे. बरं, तुम्ही जेव्हा निवेदन त्यांना दिलेलं तर तुम्हाला काय असं त्यांच्याकडून लेखी निवेदन आलेलं होतं की तुम्ही उपोषणाला बसू नका की काय असं आलं आहे का निवेदन, किंवा कोणतीच दखल घेतली नाही का? काल सावंतवाडीचे उपअधीक्षक भूमी अभिलेख इथे येऊन गेले आणि ते म्हणाले तहसीलदार साहेबांनी बिनशेती आदेश दिल्यामुळे आम्ही मोजणी केली, त्याच्यामुळे ते तहसीलदार कार्यालय जबाबदार आहे. पण तेच त्यांनीच 4 महिन्यापूर्वी लेखी दिलेलं आहे की पोट हिस्सा मोजणी झाल्याशिवाय आम्ही बिनशेती मोजणी करू शकत नाही. ते लेखी पत्र माझ्याकडे आहे. आणि मध्ये कसं त्यांनी सांगितलं ही मोजणी कशामुळे लावली तुम्ही, तर जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख नांगरे साहेबांनी आम्हाला कार्यालयीन भेटीच्या वेळी तो दिल्या. मग एखादा अधिकारी त्यांना माहिती होतं गेल्या वर्षी आकारफोड पत्रक
हे पहिल्यांदा श्री पेडणेकर हे ना अपील केलेलं त्यांनी 2012 जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख नांगरे साहेबांकडे त्यांनी ते अपील कायम केलेलं म्हणजे आकारफोड पत्रक कायम केलेलं त्याच्यावर मी उपसंचालकांकडे अपील केलं आणि ते रद्द केलं. का रद्द केलं तर पूर्ण खालील ऑफिसाने चुका केल्या होत्या. मग मला ते मुंबईला जाऊन रद्द करून आणावं लागलं. मग जिल्ह्यात महसूलकडे आम्हाला न्याय मिळत नाही ते नांगरे साहेबांना मी आता नावानिशी म्हणत नाही पण इथे जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख होते त्यांना ते समजलं नाही का. हा एक मग विषय येतो. आता तसंच तहसीलदारनी बिनशेती आदेश पारित केले. न्याय मिळेल ती रद्द होईल कारण ते चुकीचं आहे पण ह्या सिंधुदुर्गात मिळेल का. हा विषय आहे की आम्ही अपील करायला नेहमी मुंबईला जायचं उच्च न्यायालयात जायचं आणि न्याय मिळवायचे ह्यांनी चुका करायच्या आणि आम्ही पैसा खर्चा करायचा अपील करायला कोर्टात जायला ह्याची उत्तरं हवी आहेत. बरं, आता तुमची भूमिका काय की तुम्ही आता आमरण उपोषणाची इथे नोटीस दिलेली आहे तर एकंदरीत तुम्हाला न्याय मिळेपर्यंत तुमची भूमिका काय की तुम्ही आमरण उपोषणालाच कंटिन्यू बसणार आहात, काय विचार आहे तुमचा? आता जी 19 आत्ता ते बिल्डर आहेत त्यांनी आपली कन्स्ट्रक्शन सुरू केली. मी लाख पैसे घालून न्यायालयात जाऊन न्याय मागेन पण साध्या ह्या महसूलच्या चुकांमुळे आमच्या जमिनी जात आहेत त्याचं काय. त्याच्यामुळे मी हे उपोषण कंटिन्यू करणार आहे. मला न्याय हवा आहे. इथे असणाऱ्या सुवर्णलता गावडे यांनी मला न्याय हवा अशी शासनाकडे एक प्रकारची आर्त हाक मारलेली आहे. सांगायला इथे एक अतिशय वाईट वाटतं की डॉक्टर गावडे यांनी कोलगावचं सरपंच पद उपभोगलेलं होतं. त्या सरपंच होत्या. अशा एका लोकप्रतिनिधीवर आज अशा प्रकारची एक परिस्थिती येते की उपोषण करून त्यांना न्यायासाठी त्या झगडत आहेत आणि याला शासन कोणतीही त्याची दखल घेत नाही एवढी वाईट शोकांतिका इथल्या प्रशासनाची आहे. त्यामुळे अतिशय हे सांगायला अतिशय वाईट वाटतंय की आता तरी कुठेतरी शासनाने जागं व्हावं आणि न्यायासाठी ह्या झगडणाऱ्या डॉक्टर गावडे यांना न्याय द्यावा. व्हिडिओ जर्नलिस्ट पंकज मडियेसह सागर चव्हाण, लाईव्ह सिंधुदुर्ग.